नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनल दररोज नवीनवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो, आणखी एक नवीन लेटेस्ट भरती घेऊन आलो आहे. तुम्हाला सांगितले कोणती लेटेस्ट भरती निघेल सर्वप्रथम माहिती आमच्या चॅनलमध्ये असते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालता लवकरात लवकर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटनला प्रेस करून द्या मित्रांनो. आणि मित्रांनो, बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं मित्रांनो. आणि आणखी एक मित्रांनो, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही मित्रांनो. व्हिडिओ लाईक करून द्या आणि मित्रांनो सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं असतं मित्रांनो. बेल आयकॉन नाही दाबली तर नोटिफिकेशन मिळणार नाही. तर आवर्जून सांगतो, सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं असतं. आताच करून द्या मित्रांनो, कारण नंतर वेळ मिळणार नाही. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर बघा मित्रांनो, तुम्हाला सांगितले मित्रांनो, कोणतीही लेटेस्ट भरती निघाली किंवा कोणतीही भरती लास्ट जवळ आली तर तुम्हाला आमच्या त्याची माहिती मिळते मित्रांनो. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तर हा व्हिडिओ मी तुम्हाला खास करून मित्रांनो नवीन भरती आणली आहे, लेटेस्ट भरती आणला आहे. तुम्हाला सांगितलं आहे कोणत्याही भरती लास्ट जवळ आली किंवा कोणत्याही भरतीची नवीन निघाली मित्रांनो, त्याची माहिती तुम्हाला आमच्या चॅनल मिळते मित्रांनो. तर मित्रांनो, हा लेटेस्ट भरती आणला आहे. आज मित्रांनो मी तुम्हाला 5 व्हिडिओ दिले मित्रांनो लेटेस्ट भरतीवर. जर तुम्ही बघितलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला भेट द्या, चॅनल जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, काल तुम्हाला मी 3 व्हिडिओ दिले मित्रांनो लेटेस्ट भरतीवर, आणि परवा मित्रांनो मी तुम्हाला 5 व्हिडिओ दिले होते लेटेस्ट भरतीवर. ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर लवकरात लवकर चॅनलला भेट द्या. चॅनलचं नाव आहे दररोज नवीन मित्रांनो. बघा मित्रांनो, चॅनलचं नाव दररोज आहे म्हणून तुम्हाला मित्रांनो दररोज नवीन एकही दिवस न चुकता मित्रांनो, एकही दिवस न चुकता तुम्हाला दररोज नवीन लेटेस्ट भरतीची माहिती मिळते असेल मित्रांनो. तर लवकरात लवकर मित्रांनो ते व्हिडिओ बघा आणि त्यामध्ये काय काय माहिती सांगितली संपूर्ण माहिती बघा आणि त्यामध्ये जरूर अप्लाय करा मित्रांनो. कारण मित्रांनो, जर तुम्ही अर्ज दाखल केला तेव्हा तुम्हाला नोकरी मिळू शकते, आणि जर अर्ज दाखल नाही केला मित्रांनो, तुम्ही नुसतं बघितलं आणि अर्ज दाखल नाही केला तर तुम्हाला नोकरी मिळणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, आमचा हा जितो की तुम्हाला लवकरात लवकर नोकरी कशी मिळेल. तर लवकरात लवकर मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता लवकरात लवकर ते व्हिडिओ बघा आणि त्यामध्ये अर्ज दाखल करा हे महत्त्वाचं मित्रांनो. आता बघा तुम्ही, आज सुद्धा तुम्हाला मी 5 व्हिडिओ टाकले, ते सुद्धा बघा लवकरात लवकर चॅनल जाऊन मित्रांनो. दररोज सकाळी उठल्यावर मित्रांनो दररोज सकाळी लवकर उठल्यावर चॅनलला भेट द्यायची, चॅनलला भेट दिल्यानंतर तुम्हाला संपूर्ण नवीन भरतीचे व्हिडिओ मिळून जातील मित्रांनो. तर लवकरात लवकर सकाळी भेट द्यायची चॅनलवर आणि संपूर्ण व्हिडिओ बघायची आणि त्यामध्ये अर्ज दाखल करायचं महत्त्वाचं मित्रांनो. आता बघा, ही जो भरती निघाली मित्रांनो, ही सुद्धा लेटेस्ट भरती निघाली, याच्या आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर लवकरात लवकर याची माहिती बघून यामध्ये सुद्धा अर्ज दाखल करून द्या हे महत्त्वाचं मित्रांनो. आता बघा तुम्ही, ही भरती निघाली मित्रांनो, त्या अगोदर मित्रांनो, आज जर हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनवर दिसून असेल तर याची क्वालिटी वाढवून घ्या. खाली चौकट बटन टच करून द्या, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीन फुल स्क्रीन दिसेल. फुल स्क्रीन म्हणजे संपूर्ण माहिती करू शकेल, संपूर्ण माहिती करू शकली म्हणजे तुम्ही यामध्ये अर्ज दाखल करू शकाल. तर महत्त्वाची बाब मित्रांनो अशी असते, याची क्वालिटी वाढवून घ्या आणि चौकट बटन टच करून देणार. लवकरात लवकर याची क्वालिटी वाढवून घ्या आणि चौकट बटनला टच करून द्या. आता बघा मित्रांनो, ही भरती निघाली. तर मित्रांनो, ही भरती निघाली NFL मित्रांनो. NFL मित्रांनो म्हणजे मित्रांनो नॅशनल फर्टिलायझर्स लिमिटेड अंतर्गत 79 जागांसाठी भरती निघाली मित्रांनो. नॅशनल फर्टिलायझर्स लिमिटेड अंतर्गत 79 जागांसाठी भरती निघाले. तर बघा मित्रांनो, इथं दिलेलं तुम्हाला बघा मित्रांनो, इथं दिले टोटल जागा 79 दिले मित्रांनो. इथं पद क्रमांक दिलं, इथं पदाचे नाव दिलं, इथं पसंती दिलं आहे. तर बघा मित्रांनो, पहिलं पद मित्रांनो ज्युनियर इंजिनिअरिंग असिस्टंट मेकॅनिकल, त्यासाठी मित्रांनो 34 जागा दिलं आहे. दुसरं पद मित्रांनो ज्युनियर इंजिनिअरिंग असिस्टंट इलेक्ट्रिकल, त्यासाठी 20 जागा दिलं आहे. तिसरं पद मित्रांनो ज्युनियर इंजिनिअरिंग असिस्टंट इन्स्ट्रुमेंटेशन, त्यासाठी 16 जागा दिल्या आहे. चौथं मित्रांनो ज्युनियर इंजिनिअरिंग असिस्टंट केमिकल लॅब, त्यासाठी 3 जागा दिल्या आहे. नंतर 5वं पद मित्रांनो स्टोअर असिस्टंट, त्यासाठी 3 जागा दिल्या आहे. 6वं पद मित्रांनो फार्मासिस्ट, त्यासाठी 3 जागा दिल्या आहे. अशा टोटल जागा मित्रांनो 79 जागा होत्या. तुम्ही बघू शकता मित्रांनो, जास्तीत जास्त जागा मित्रांनो पद क्रमांक 1 मध्ये मित्रांनो ज्युनियर इंजिनिअरिंग असिस्टंट मेकॅनिकलमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो 79 जागांसाठी भरती निघाली, खूप मोठी भरती निघाली. आणि मित्रांनो, ह्यामध्ये खूप जास्त पगार असेल मित्रांनो. तर लवकरात लवकर ह्यामध्ये जो अर्ज दाखल करेल त्याला ही नोकरी मिळेल मित्रांनो. तर लवकरात लवकर अर्ज दाखल करा मित्रांनो. आणि खरं सांगतो मित्रांनो, तुम्हाला जर ह्यामध्ये नोकरी मिळाली तर खरं सांगतो तुमचा परिवार सुखत राहील मित्रांनो, तुमची लाईफ सेट होऊन जाईल. तर लवकरात लवकर मित्रांनो ह्यामध्ये अर्ज दाखल करा हे महत्त्वाचं मित्रांनो. खूप मोठी भरती निघाली. तुम्हाला सांगितलं आमच्या तुम्हाला संपूर्ण माहिती मिळत असेल मित्रांनो. पदाचे नाव काय, पदसंख्या किती, कोणत्या पदामध्ये किती जागा निघाल्या, किती जागांसाठी भरती निघाली, कोणती भरती निघाली, शिक्षण पात्रता काय, वाचट काय, यासाठी फी किती असेल, यासाठी लास्ट डेट केव्हा मित्रांनो ऑनलाईन अर्ज करण्याची आणि नोकरी ठिकाण कुठे, संपूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये माहिती मिळत असेल मित्रांनो. तर लवकरात लवकर मित्रांनो आमच्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबून द्या हे महत्त्वाचं मित्रांनो. कारण आणखी जे नवीन तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळते मित्रांनो. तुम्हाला सांगितलं दररोज तुम्हाला एकही दिवस न चुकता मित्रांनो, दररोज तुम्हाला एकही दिवस न चुकतं, दररोज तुम्हाला नवीन लेटेस्ट भरती माहिती मिळत असते मित्रांनो. तर लवकरात लवकर सबस्क्राईबला प्रेस करा, बेल आयकॉन दाबा मित्रांनो हे महत्त्वाचं मित्रांनो. कारण की सर्वजण मित्रांनो सबस्क्राईबला प्रेस करताय, बेल आयकॉन दाबताय मित्रांनो. तर लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब प्रेस करा आणि बेल आयकॉन दाबा हे महत्त्वाचं मित्रांनो. आता बघा, ही भरती निघाली मित्रांनो. यासाठी शिक्षण पात्रता बघा मित्रांनो काय, तर यासाठी शिक्षण पात्रता मित्रांनो अशी SC ST PWBD यांना 85% गुण पाहिजे मित्रांनो. कोणत्या ह्याच्यात 85% गुण कंपल्सरी मित्रांनो प्रत्येक याच्यामध्ये. आता बघा मित्रांनो, या पद क्रमांक 1 साठी मित्रांनो ह्यामध्ये असं मित्रांनो, पद क्रमांक 1 साठी मित्रांनो 50% गुणासह 50% मेकॅनिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा पाहिजे मित्रांनो. आणि दुसरे मित्रांनो ह्यामध्ये 50% गुणासह इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग डिप्लोमा पाहिजे मित्रांनो. आणि आता पद क्रमांक 3 साठी बघा तर दिले तुम्हाला 50% गुणासह इन्स्ट्रुमेंटेशन किंवा समतुल्य पाहिजे मित्रांनो. 50% गुणासह इन्स्ट्रुमेंटेशन किंवा समतुल्य किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा तुमच्यापाशी पाहिजे मित्रांनो. तर पद क्रमांक 3 साठी अप्लाय करू शकता आणि अप्लाय करू शकणार. तर बघा मित्रांनो, आता पद क्रमांक
4साठी बघणार आहोत मित्रांनो. बघा मित्रांनो, दिलं तुम्हाला पद क्रमांक 4साठी मित्रांनो शिक्षण पात्रता काय, त्यामध्ये मित्रांनो 50% गुणासह BSc केमिस्ट्रीमध्ये झालं पाहिजे मित्रांनो. त्याच पद क्रमांक 4साठी आपल्या कृषीत आणि आपल्या कृषीत नाही. आणि तुम्हाला सांगितलं मित्रांनो SC ST PWBD यांना 45% गुण असलं कंपल्सरी मित्रांनो प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला सांगितले. आता पद क्रमांक 5साठी बघा तर ह्यामध्ये काय, तर 50% गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी पाहिजे मित्रांनो. आणि पद क्रमांक 6साठी मित्रांनो पहिले ह्यामध्ये असं 50% गुणासह मित्रांनो D.Pharm किंवा आणि दुसरे ह्यामध्ये असं मित्रांनो 1 वर्ष अनुभव पाहिजे मित्रांनो. तरच पद क्रमांक 6साठी आपल्या कृषीत आणि आपल्या कृषीत नाही. आता ह्यामध्ये वयाचेट काय मित्रांनो बघा, यामध्ये वयाचेट अशी मित्रांनो 30 एप्रिल 2019 रोजी 18 ते 30 वर्षापर्यंत वयाचेट मित्रांनो. 18 ते 30 वर्षापर्यंत वयाचेट SC ST यांना 5 वर्ष सूट दिले मित्रांनो. OBC साठी 3 वर्ष सूट दिले मित्रांनो. तुम्ही बघू शकता. तुम्हाला सांगितलं आमच्या तुम्हाला संपूर्ण माहिती मिळत असते मित्रांनो. शिक्षण पात्रता काय, वयाचेट काय, नोकरी ठिकाण कुठे, फी किती असेल, संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मिळत असते मित्रांनो. आणि हा चॅनल मित्रांनो खास करून नवीन ओपन केला आहे, सर्वांसाठी ओपन केला आहे, खास करून नवीन ओपन केला आहे, खास करून तरुण वर्गासाठी ओपन केला आहे. कारण त्या लवकरात नोकरी कशी मिळेल हा आमचा येतो असतो मित्रांनो. तर लवकरात लवकर मित्रांनो तुम्ही त्या आमच्या नवीन असेल तर सबस्क्राईबला प्रेस करून द्या, बेल आयकॉन दाबून द्या. हे माझं मित्रांनो, कारण की मित्रांनो तुम्हाला एकही दिवस न चुकता दररोज तुम्हाला नवीन लेटेस्ट वीडियोची माहिती मिळत असते मित्रांनो. तर लवकरात लवकर सबस्क्राईबला प्रेस करून द्या, बेल आयकॉन दाबून द्या. म्हणजे आणखी जे नवीन व्हिडिओ टाकणार आहे त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळते मित्रांनो. सर्वजण सबस्क्राईबला प्रेस करताय, तुम्ही सुद्धा सबस्क्राईबला प्रेस करून द्या, बेल आयकॉन दाबून द्या. म्हणजे त्यांना सुद्धा नोटिफिकेशन मिळते, तर तुम्हाला सुद्धा नोटिफिकेशन मिळत मित्रांनो. तर लवकरात लवकर सबस्क्राईबला प्रेस करा, बेल आयकॉन दाबा. हे महत्त्वाचं मित्रांनो. आता नोकरी ठिकाण बघा मित्रांनो काय दिलं आहे, त्यामध्ये नोकरी ठिकाण दिलं मित्रांनो तेलंगणा दिलं नोकरी ठिकाण. आता बघा तर नवीन राज्य वाढलं मित्रांनो, ते तेलंगणा ते दिलं मित्रांनो नोकरी ठिकाण. आता पुढचं मध्ये मित्रांनो ह्यामध्ये फी, त्यामध्ये फी मित्रांनो जनरल हे बघा मित्रांनो फी दिली इथे तुम्हाला. जनरल OBC यांना 200 रुपये, SC ST PWBD EXSM यांना फी नाही मित्रांनो, यांना फी माफी मित्रांनो. एक्स सर्व्हिसमॅन मित्रांनो यांना फी माफी मित्रांनो. हे जो वाचलं मित्रांनो तुम्हाला मी EXSM एक्स सर्व्हिसमॅन यांना फी नाही मित्रांनो. म्हणजे मित्रांनो SC ST PWBD एक्स सर्व्हिसमॅन यांना फी नाही मित्रांनो. तर लवकरात लवकर यांनी ह्यामध्ये अर्ज दाखल करून द्या. 200 रुपयाकडे बघू नका. यामध्ये जो अर्ज दाखल करेल त्याला ही नोकरी मिळेल मित्रांनो. खूप जास्ती जागांसाठी पद निघाले मित्रांनो. ही जागा खूप जास्त जागांसाठी भरती निघाले आणि मित्रांनो ह्यामध्ये खूप जास्त पगार असेल. तर लवकरात लवकर 200 रुपयाकडे बघू नका. ह्याकडे किती पगार असेल त्याकडे बघा मित्रांनो. आणि लवकरात लवकर अर्ज दाखल करा, हे महत्त्वाचं आहे. आता पुढचा मुद्दा मित्रांनो ह्यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख दिली मित्रांनो तुम्हाला 9 जून 2019 मित्रांनो. 9 जून 2019 दिले. 9 जून 2019 रोजी संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत मित्रांनो. 9 जून 2019 रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत दिले. त्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकणार नाही. तर लवकरात लवकर 9 जून 2019 रोजीच्या आतच तुम्ही लवकरात लवकर ह्यामध्ये आज दाखल करून द्या, हे महत्त्वाचं मित्रांनो. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, हे महत्त्वाचं मित्रांनो. तर मित्रांनो आणखी महत्त्वाचं बाब मित्रांनो, सबस्क्राईब बटन प्रेस केलं नसेल तुम्ही तर लवकरात लवकर सबस्क्राईब प्रेस करून द्या, बेल आयकॉन दाबून द्या, हे महत्त्वाचं मित्रांनो. कारण आणखी जे नवीन व्हिडिओ टाकणार आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील मित्रांनो. त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.